उगाची सुख पहाट चोरा, मरणाहुनी निकृष्ट, दुधाचे काळकूट होय व्याळी. अगाधे समुद्र जळे, प्राशिता अधिके जळे, वडवाग्नी न मिळे शांती कही. तैसा विद्या विनोद विभवे, देखे पुढिलांची दैवे. तव तुव रोषू दुणावे, क्रोधू तो जाण, आणि मन सर्पाची कुटी. डोळे नाराचांची सुटी, बोलणे ते वृष्टी इंगळाची. येरजे क्रियाजात, ते तिखयांचे करवत. ऐसे सबाह्ये सखासीत, जयांचे गा. तो मनुष्यामध्ये अधमू जाण, पारुष्याचे अवतरण. आता ऐक खूण अज्ञानाची, तरी शीतोष्ण स्पर्शा निवाडू नेणे पाषाणू जैसा. का रात्री आणि दिवसा ज्यांतधू तो, आगी उठिला आरोगणे. जैसा खाद्या खाद्य न म्हणे, हा परीस पाडू नेणे सोनया लोहा. नातरी नाना रसी रिघोनी, दर्वी जैसी. परी रस स्वादासी चाखो नेणे, का वारा जैसा पारखी. नवेची गा मार्गा मार्गा विखी, तैसे कृत्याकृत्य विवेके. अंधपण जे, हे चोख हे मैळ, ऐसे नेनोनिया बाळ. देखे ते केवळ मुखीची घाली, तैसे पाप पुण्याचे खिचटे. करोनी खाता बुद्धी चेष्टे, कडू मधुर न वाटे. ऐसी जे दशा, ते ये नाम अज्ञान. या बोला नाही आन, एवं साही दोषांचे चिन्ह सांगितले. हीच काही दोषांची, हे असुरी संपत्ती दाटुकी. जैसे थोर विषय सुभगे अंगी, अंग साने का तिघा वन्नीच्या पाती. पाहता थोडे ठाय गमती, परी विश्वही प्राणाहुती करून पुरे. घात याही गेलिया शरण, त्रिदोषी न चुके मरण. तया तिहींची दुणे जाण, साही दोष हे. इही साही दोषी संपूर्णी, जाली इयेची उभारणी. म्हणून आसुरी उनी संपदा नवे, परी क्रूर ग्रहांची जैसी. मांदी मिळे एकेची राशी, का येती निंद कापसी अशेष पापे. मरणाराचे अंग, पडिघाती अवघे रोग. का कुमुहूर्ती दुर्योग एकवटती. का आयुष्य जातीये वेळे, शेळीये सात वेवळी मिळे. तैसे साही दोष सगळे, जोडती तया. विश्वासाला आतुड विजे चोरा, शिणला सुईजे महापुरा. तैसे दोषी इही नरा, अनिष्ट कीजे. मोक्ष मार्गाकडे जै याचा अंबुखा पडे. तैन निघोनी ऐसे म्हणून बुडे. संसारी तो अधमा योनीच्या पाऊटी, उतरत जो किरीटी. स्थावराही तळवटी बैसणे घे, हे असो तयांच्या ठाई. मिळोनी साही दोषी इही, असुरी संपत्ती पाही वाढविजे. ऐसी या दोन्ही संपदा प्रसिद्धा जनी, सांगितली या चिन्ही वेगाळाला. या दोन्ही माझी पाहिली, दैवी जे म्हणितली. ते मोक्षसूर्ये पाहली, उखाची जाण. येरी जे दुसरी संपत्ती का असुरी, ते मोहलोहाची खरी. साखळी जीवा, परी ते ऐकोनी झणे. भय घेसी हो मने, काय रात्रीचा दिने धाकू धरिजे. हे आसुरी संपत्ती तया, बंधा लागी धनंजया. जो साही दोषा यया, आश्रयो होय. तू तव पांडवा, सांगितले या दैवा. गुणनिधी बर्वा जन्मलासी, म्हणून पार्था तू या. दैवी संपत्ती स्वामिया, होऊनी यावो उवाया कैवल्याचिया. आणि दैवा असुरा, संपत्तीवंता नरा. अनादि सिद्ध उजरा, रहाटीचा आहे. जैसे रात्रीच्या अवसरी, व्यापरिजे निशाचरी. दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी, तैसिया आपुलिया रहाटी. वर्तिती दोन्ही सृष्टी, दैवी आणि किरीटी. असुरी वेथ, तेवेची विस्तारुनी दैवी. ज्ञानकथनादी प्रस्तावी, मागील ग्रंथी बर्वी सांगितली. आता असुरी जे सृष्टी, तेथेच उपलवी गोठी. अवधानाची दिठी, देपानिकी तरी वांदे विन नादू. नेदी कवणाही साधू, का अपुष्पी मकरंदू. न लभे जैसा तैसी प्रकृती हे असुर. एक कली नोहे गोचर, जव एखादे शरीर. मल्हा तिना मग आविष्कारला लाकोडे. पावकू जैसा जोडे, तैसी प्राणदेही सापडे. आटोपली हे, ते वेळी जे वाढी उसा. तोची आतुला रसा, देहाकारू होय तैसा प्राणियांचा. आता तयांची प्राणिया, रूप करू धनंजया. घडले ते असुरिया दोषवृद्धी, तरी पुण्यालागी प्रकृती.
का पापाविषयी निवृत्ती, या जाणणेयाची राती तयांचे मन. निगणेया आणि प्रवेशा, चित्तू नेदितू अवेशा, कोश किटू जैसा जाचिन्नला पै. का दिदले मागोती येईल, की न ये हे पुढील, न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैसिया प्रवृत्ती निवृत्ती दोन्ही, नेनिजती आसुरी जनी, आणि सुचित्व स्वप्नी देखती नाते. कळिमा सांडील कोळसा, वरी चोखी होईल वायसा, राक्षसही मासा विटोषके, परी असुरा प्राणिया, संच नाही धनंजया. पवित्रत्व जेवी मांडिया मदाचिया, वाढविती विधीसी आस, का पाहती वडिलांची वास. आचाराची भाष नेनी तिची ते, जैसे चरणे शेळीयेचे, का धावणे वारियांचे. जाळणे आगीचे भलते उते, तैसे पुढा सुनी स्वैर, आचरती ते गा असुर, तैसेची वैर सदाची तया. जरी नांगिया अपुलिया, विंचू करू गुदगुलिया, तरी साचा बोलिया बोलती ते. आपाना चेनी तोंडे, जरी सुगंधा येणे घडे, तरी सत्य तया जोडे आसुरांते. ऐसे ते न करिता काही, आगेची ओखटे पाही, आता बोलती ते न वाई सांगी जेल. एरवी करे याच्या ठाई सांग, ते तयासी कैसे नीट अंग. तैसा असुरांचा प्रसंग, प्रसंगे परिस. उधवणीचे जेवी तोंड, उगळी धुवांचे उभड, हे जाणीजे तेवी उघड, सांगो ते बोल. तरी विश्व हा अनादि ठावो, एथ नियता ईश्वर रावो. चावडिये न्यावो अन्यायो, निवडी वेदू, वेदी अन्यायी पडे, ते निरय भोंगे दंडे. सैन्यासी तो सूरवाडे, स्वर्गी जिये, ऐसी हे विश्व व्यवस्था. अनादि जे पार्था, ई ते म्हणती ते वृथा अवघेची हे. यज्ञ मूढ ठाकिले यागी, देव पिसे प्रतिमा लिंगी, नागविले भगवे योगी समाधी भ्रमे. तेथ आपलेनी बळे, भोगी जे जे वेटाळे, हे वाचोनी के वेगळे पुण्य आहे. ना अशक्तपणे अंगिके, वेगळ वेटाळी न टके. ऐसा गादीजे विण विषय सुखे, तेची पाप. प्राण घेपती संपन्नाचे, ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाता येतया ते, हे पुण्यफळ की. बळी अबळाते खाय, हेची बाधित जरी होय, तरी मासया कान होय निसंतान. आणि कुळे शोधुनी दोन्ही, कुमारेची शुभलग्नी. मेळवी जती प्रजा साधनी, हेतू जरी, तरी पशु पक्षादी जाती. तया मिती नाही संतती, तया कोणे प्रतिपत्ती. विवाह केले, चोरियेचे धन आले, तरी ते कोणासी विष झाले. वालभे परद्वार केले, कोडी कोणी होय. म्हणून देवो गोसावी, तो धर्माधर्मो भोगवी, आणि परत्र्याच्या गावी करीतो भोगी. परी परत्र न देवो, न दिसे म्हणून ते वावो, आणि करता निमे ना ठावो, भोग्यासी कवनो. एथ उर्वशिया इंद्र सुखी, जैसा का स्वर्गलोकी तैसाची. कृमही नरकी लळतू श्लाघे, म्हणून नरक स्वर्गू नव्हे पाप पुण्य भागू. जे दोन्ही ठाई सुख भोगू, कामाचिया तो. या कारणे कामे, श्री पुरुष युग्मे मिळती, तेथ जन्मे अवघे जग. आणि जे अभिलाषे, स्वार्था लागी हे पोषे. पाठी परस्परे द्वेषे, कामाची नाशी. एवम कामा वाचुनी काही, जगा मुळीची आन नाही. ऐसे बोलती पाही असुर गाते, आता असो हे किडाळ. बोलीन करू पगळ, सांगिताची सफोल होतसे वाचा. आणि ईश्वराचिया खंती, नुसधिया याची करीती चांथी. हेही नाही चित्ती निश्चयो एको, किंबहुना उघड. अंगी भरून या पाखंड, नास्तिकपणाचे हाड रोंविले जीवी. ते वेळी स्वर्गा लागी आदरू, का नरकाचा अडदरू. या वासनांचा अंकरू जाळूनी गेला, मग केवळ हे देह खोडा. अमेध्योदकाचा बुडबुडा, विषय पंक्ती सुहाडा बुडाले गा. जै आटावे होती जळचर, तै डोही मिळती ढिवर. का पडावे होय शरीर, तै रोगा उदयो. उदय जणे केतूचे जैसे, विश्वा अनिष्टोद्देशे. जन्मती ते तैसे लोका वाटू, विरोडिल्लिया अशुभ. फुटती तै ते कोंब, पापाचे कीर्तिस्तंभ चालते ते. आणि मांगा पुढा जाळणे, वाचोनी आगी काही नेणे. तैसे विरुद्धची एक करणे भलतेचिया.
परितोची गा करणे, आदर रीती संभ्रमे जेणे, तो ऐक पार्था म्हणे श्रीनिवासू. तरी जाळ पाणीये न भरे, आगी इंधन न पुरे, तया दुर्भराचिये धुरे, भूकाळू जो. तया कामाचा बोलावा, जीवी धरुनी पांडवा, दंभ मानाचा मेळावा मेळविती. मातलिया कुंजरा, आगळी झाली मदिरा, तैसा मदाचा ताठा, तव जरा चढता अंगी, आणि अग्रहा तोची ठावो, परी मौढ्या ऐसा सवावो, मग काय वानो निर्वाहो निश्चयाचा. जिही परोपतापो घडे, परावा जीवू रगडे, तीही कर्मी होऊनी गाडे जन्मवृत्ती. मग आपुले केले फोका करीती, आणि जगाते धिक्कारिती, दाही दिशी पसरती स्पृहा जाळ. ऐसे निगा आटोपे, थोरिये आणती पापे, धर्मधेनू खुरपे सुटले जैसे. याची एका आयती, तयाची या कर्मप्रवृत्ती, आणि जिनियाही परवती वाहती चिंता. पाताळाहुनी निम्न, जिये चिये उचळे साने गगन, हे पाहता त्रिभुवन आणूही नोहे. ते योगपटाची मवणी, जीवी अनियम चिंतवणी, जे सोडू नये मरणी वल्लभा जैसी. तैसी चिंता अपार, वाढविती निरंतर, जीवी सुनी असार विषयादिक. स्त्रिया गायिले ऐकावे, श्रीरूप डोळा देखावे, सर्वेंद्रियी अलिंगावे स्त्रिये तेची. कुरवंडी की जे अमृते, ऐसे सुख स्त्रिये परवते, नाहीची म्हणून चित्ते निश्चयो केला. मग तयाची श्री भोगा, लागी पाताळ स्वर्गा, धावती दिग्विभागा परवतेही. आमिष कवळू थोरी अशा, न विचारिता गिळी मासा, तैसे की जे विषय आशा तयांसी गा. वंचित तव न पवती, मग कोरडियेची आशेची संतती, वाढवू होती कोशकिडे, आणि पसरीला अभिलाषणू, अपर्णू होय तोची द्वेषू. एवं कामक्रोधाहुनी अधिको, पुरुषार्थू नाही. दिहा बोलणे रात्री जोगावा, ठाणांतरिया जैसा पांडवा, अहोरात्री ही विसावा भेटेचिना. तैसे उंचोनी लोटिले कामे, नेहटी क्रोधाचिये ढेमे, तरी राग द्वेष प्रेमे न माती केही. तेवेचे जीवीची या हवा, विषय वासनांचा मेळावा, केला परी तो भोगावा अर्थे की ना. म्हणून भोगावया जोगा पुरता, अर्थोपैगा आणावया जगा झोंबती सैरा. एका ते साधुनी मारती, एकाची सर्वस्वे हारिती, एक लागी उभारती अपाय यंत्रे. पाशिके पोती वागुरा, सुनी ससाने चिकाटी खोचरा, घेऊनी निघती डोंगरा पारधी जैसे. ते पोसावया पोट, मारुनी प्राणियांचे संगाट, आणि ती ऐसे निकृष्ट, तेही करीती परप्राणघाती. मेळविती वित्ते, मिळाल्या चित्ते तोषणे कैसे, म्हणे आजी मिया संपत्ती बहुतेकांचिया, आपल्या हाती केलिया, धन्यो त्यामी ऐसा श्लाघो जव जाये, तव मन अनिकही वाहे, सवेची म्हणे पाहे अनिकांचेही आणो. जे जेतलू जैसे जोडिले, तयाचिये भांडवले, लाभा घेईल उरले चराचर हे. ऐसेनी धन विश्वाचिया, मीची घेईल स्वामिया, मग दिठी पडे तया उरोनेदी. हे मारिले ते वर गुथोडे, आणि कही साधीन गाडे, मग नांदेन पवाडे एकलाची मी. माझी होतील कामारी, तिये वाचून हेरे मारी, किंबहुना चराचरी ईश्वरी तो मी. मी भोगभूमीचा राहो, आजी सर्व सुखासी ठावो, म्हणून इंद्र ही वाहो माते पाहुनी. मी मने वाचा देहे, करीते कैसे नोहे, कै मज वाचुनी आहे अज्ञान सिद्ध आन. तवची बळिया काळू, जव ते दिसेन अतुर्बळू, सुखाचा कीर निखळू रासिवा मेची. कुबेरू अथिला होय, परितो नेने माझी सोये, संपत्ती मज समन नव्हे श्रीनाथाई. माझी या कुळाचा उजाळू, का जाती गोतांचा मेळू, पाहता ब्रह्मा ही हळू उन्हाची दिसे. म्हणून मिरविती नावे, वाया ईश्वरादी अवघे, नाही मजसी सरी पावे ऐसे कोणी. आता लोपला अभिचारू, त्याचा करीन मी जीर्णोद्धारू, प्रतिष्ठीन परमारू यागवरी. माते गाती वानिती, नटनाचे रिझविती, तया देईन मागती तेथे वस्तू. माझीरा अन्नपानी, प्रमदांचा अलिंगिनी, मी होईल त्रिभुवनी आनंदाकारू.
काय बहु सांगो ऐसे, ते असुरी प्रकृती पिसे, तुरंबिती असोसे, गगनवळे तिये. ज्वरा चेनी आपोटे रोगी, भलतेसे जल्पे चावळती संकल्पे, जाणते तैसे अज्ञान आतले धुळी. म्हणून आशा बाहुटळी, भोवंडी जती अंतराळी, मनोरथांच्या अनियम आषाढ मेध, का समुद्रोर्मी अभंग, तैसे कामी ती अनेग अखंड काम. मग पै कामानाची तया, जीवी झाल्या वेलरिया, ओर पिली काटिया कमळे जैसी, का पाषाणाचिया माथा, हांडी फुटली पार्था, जीवी तैसे सर्वथा कुटके झाले. तेव्हा चढतीये रजनी, तमाची होय पुरवणी, तैसा मोह अंतःकरणी वाढोनी लागे, आणि वाढे जवजव मोहे, तव तो विषयी रोहो, विषय तेथ ठावो पातकांचे, पापे आपलेचे निथांबे, जव करती मेळावे, तव जितांती अवघे येती नरक. म्हणून गा सुमती, जे कुमनोरथा पाळिती, ते असुर येती वस्ती तया ठाया, जेथ असी पत्र तरुवर, खदिरांगाचे डोंगर, तातला तेली चेर उतराती, जेथ यातनांची श्रेणी हे, नित्य नवी यम जाचणी पडती तिये दारुणी. नरक लोकी ऐसे नरकाची ये सेले, मागीन जे जे जन्मले, तिही दुखो भूलले, जयती याकी एरवी, यागाधिक क्रिया लाहणे, तेची धनंजया परी विफळती, आचरोनी नाटकी जैसे. वल्लभाचिया उजरिया, आपण या पती कुसरिया, जोडूनी तोषती जैसी या अहेवपणे, तैसे आपण या आपण मानिता महंतपण, फुगती असाधारण गर्वे तेने. मग लवो नेनती कैसे, आटिवा लोहांचे खांब जैसे, का उधवले आकाशे शिळा राशी, तैसे आपुलिये बर्वे, आपण ती रिझता जिवे, तृणा ही हुनी अवघे मानिती नीच. वरी धनाची या मंदिरा, माजुनी धनुर्धरा, कृत्याकृत्य विचारा सौते केले, जया अंगी आयती, ऐसी तेथ यज्ञाची गोठी, कायसी तरी काय पिसी न करती गा. म्हणून कोणे एके वेळे, मोढ्य मद्दा चेनी बळे, यागाचिनी टवाळे आदरिती, ना कुंड मंडप वेदी, ना उचित साधन समृद्धी, आणि तयांची तव विधी द्वंद्वची सदा. देवा ब्राह्मणांचेही नावे, अडवा वारे नाही नोहावे, ऐसे आथी तेथ यावे लागे कवना. पै वासरू वाचा भोकसा, गायी पुढे ठेवूनी जैसा, उगना घेती क्षीररसा बुद्धिवंत, तैसे यागाचिनी नावे. मग वाऊजी हाणे, नागवती अवघे अहेरावारी, ऐसा काही आपुलिया, होमती जे उजरिया, तेने कामती प्राणिया सर्वनाशू. मग पुढा भेरी निशाण, लावूनी ते दक्षितपण, जैशी फोकारिती आपण वाहो वाहो, तेव्हा महत्त्वे तेने अधमा, गर्वा चढे महिमा, जैसे लेवे दिधले तमा काजळाचे, तैसे मोढ घणावे, औद्धत्य उंचावे, अहंकारू दुणावे अविवेकोही. मग दुयाची या भाष, नुरुवाक्या निशेष, बळीये पण अधिक होय बळ, ऐसा अहंकार बळा, जालिया एक वळा, दर्पसागरू वेळा सांडूनी उते. मग ओसंडिले दर्पे, कामही पित्ते कुरुपे, तया धगी सैघ पळिपे, क्रोधाग्नी तो, तेथ उन्हाळा आगी, खरमरा तेला तू पाचिया कोठारा, लागला आणि वारा सुटला जैसा, तैसा अहंकारू बळा आला, धुरपू कामक्रोधी गुडला, या दोहींचा मेळू झाला जयांच्या ठाई. ते आपुलिया सवेशा, मग कोणी हिंसा, या प्राणी या ते विरेशा न साधती गा. पाहिले तव धनुर्धरा, आपुलिया मांसहृदिया, वेंचू करती अभिराया लागोनिया, तेथ जाळीती जिये ध्येय, या माझी जोमीस आहे, तया आत्मया मजघाये वाजती तै. आणि अभिच्या चरकी तिहे, उपद्रविजे जेतुजे काही, तेथ चैतन्य मी पाही शिणू आवे. आणि अभिचारा वेगळे, विपाये जे अवगळे, तया टाकती इटाळे पैशून्याची, सती आणि सत्पुरुष, दानशील याज्ञिक, तपस्वी अलौकिक संन्यासीचे, का भक्त हन महात्मे, इये माझी निजाची धामे, निर्वाळली होमधर्मे श्रौतादिके, तया द्वेषाचिनी काळुकुटे, बासटोनी तिखटे, कुबोलांची उतटे सुंती काढे, ऐसे अवघाची परी, प्रवर्तले माझ्या वैरी,
तरी तया पापिया जे मी करी ते ऐक पा. तरी मनुष्य देहाचा तागा घेऊन रुसती ते जगा. ते पदवी हिरोनी पैगा ऐसे ठेवी. जे क्लेश गावींचा उकरडा भवपुरीचा पानवडा. ते तमो योनी तया मुढा वृत्तीची दे. मग आहाराचेनी नावे तृणही जेथ नुकवे. ते व्याघ्र वृश्चिका अडवे तैसिये करी. तेत क्षुधा दुःखे बहुत तोडूनी खाती आपण याते. मरोमरो मागोते होताची असती का आपला गरळ जाळी. जळतया अंगाची पेंदळी ते सर्पाची करी बिळी. निरुंदला परी घेतला श्वासुगापे एतुले नपी मार्गे. विसावा तया ना टोपे दुर्जनांसी. ऐसिया कल्पाचिया कोडी गणितांची संख्या थोडी. तेतुया वेळ न काढी क्लेशवनी तया. तरी तयांसी जेथ जाणे तेथेची ते पहिले पेणे. ते पावोनी येरे दारुणे न होती दुःखे. हा ठायवरी संपत्ती ते आसुरी अधोगती अवधारी. जोडिली तिही पाठी व्याघ्रादी तामसा. योनी तो अळूमाळू ऐसा देहधाराचा उसासा. आथी जोही तोही मी बोलावा हिरे. मग तमाची होती एक सरे. जेथ गेले अंधारे काळवंडींचे. जयाची पापा चिळसी नरक घेती विवसी. शीन जाय मूर्छी शिणे जैसे मळू जेने मळले. तापू जेने पोळे जयाचेनी नावे सळे महाभय. पापा जयांचा कंटाळा उपजे अमंगळ अमंगळा. विटाळू ही विटाळा बिहे जया. ऐसे विश्वाचिया भोगटते अधमजे धनंजया. तेथे होती भोगुनिया तामसा योनी. आहा सांगता वाचा रडे आठविता मन खिरडे. कटारे मूर्खी केवडे जोडिले निरय. काही सया ये असुर संपत्ती पोषिती वाऊर. जिया दिदले घोर पतन ऐसे म्हणून तुवा धनुर्धरा. नो हाव गा या मोहरा. जेवता वासू असुरा संपत्तीवंता. आणि दंभाची दोष साही हे संपूर्ण जयांच्या ठाई. ते त्यजावे हे काही म्हणो कीर. परी काम क्रोध लोभ या तिन्हींचेही थोंब. थावे जेथे अशुभ पिकले जाण. सर्व दुःखी आपुलिया दर्शना धनंजया. पाडाव हे भलतया दिदले आहाती. का पापिया नरकभोगी सुवया लागी जगी. पातकांची दाकुटी सभाची हे. ते सौरभ गा तव विवरी. आई की जेथी पटांतरी. जव हे तिन्ही अंतरी उठती ना. उपाय इहे आसलग यातना ही सवंग. हानी हानी नोहे ते नितिघ हेची हानी. काय बहु बोले सुबटा सांगितलिया निकृष्टा. नरकांचा दारवंटा त्रिशंकू हा. या काम क्रोध लोभा माझी जिये जो होय उभा. तो निरयपुरीचा सभा सन्मानो पावे. म्हणून पुढतपुरती किरटी हे कामादी दोष त्रिपुटी. त्या जीवीची गा ओखटी आघवा विषयी. धर्मदिका चोही अंतू पुरुषार्थाची तेची मातू. करावी जे संगातू सांडील हा. हे तिन्ही जीवी जव जागती तववरी निकियांची प्राप्ती. हे माझे कान नाईकती देवोही म्हणे. जया आपण पये पडिले आत्मनाशा जो विहे. तेनेन धरावी हे सोहे सावधा होईजे. पोटी बांधुनी पाषाण समुद्री बाही अंगवण. या जिया वया जेवण काळकुटाचे. इही काम क्रोध लोभासे कार्यसिद्धी जाणतैसी. म्हणून होटी पुसी ययांचा गा. तै कै अवचटे झे तिकडी साखळे सुटे. तै सुखे आपुलेई वाटे चालो लाभे. त्रिदोषी सांडिले शरीर त्रिकुटी फिटलिया नगर. त्रिदाह निमालिया अंतर जैसे होय. तैसा कामादिकी तिघी सांडिला सुख पावोनी जगी. संगू लाहे मोक्षमार्गी सज्जनांचा. मग सत्संगे प्रबळे सच्छा साचेनी बळे. जन्ममृत्यूची निमाळे निस्तरे राणे. ते वेळी आत्मनंदे अवघे जे सदा वसते बरवे. तै तैसेची पाटण पावे गुरुकृपेने. तेथ प्रियाची परिसीमा तो भेटे माऊली आत्मा. तिये खेवी आटे डिडिमा संसारी कहे. जैसा जो काम क्रोध लोभा झाडी करुनी ठाके उभा. तो एवढिया लाभा गोसावी होय. ना हे नावडोनी काही कामादिकांच्याही ठाई. दाटली जेने डोही आत्मचोरे. जो जगी सामान्य कृपटो हिताहित दाविता दिपो. तो अमान्य केला बापो वेदूजने.
न धरीची विधीची भेड, न करीची आपुली चाड. वाढवीत केला गोड इंद्रियांचे, काम क्रोध लोभांचे कास. न सोळीचे पाळिली भाष, खैराचारांचे असोस वगळ्या रान. तो सुकटेचिया वहाणी, मग पियो न लाहे पाणी. स्वप्नीही ती कहाणी दुरुची तया, आणि परमतंत्र जाये ते कीरतया आहे. परी एक अहिक कही न लाभे भोग भोगू. तरी आशा लागे भुलला, ब्राह्मण पानबुडा रिगाला. की तेथेची पावला नास्तिक वादू. तैसे विषयांचिया कोढे, जेने परित्रा केले उबडे. तव कोणी अनेकीकडे मरणे नेला, एवं परत्र ना स्वर्गो. ना इहिकाचे विषय भोगो, तेथ केऊता प्रसंगो मोक्षाचा जो. म्हणून कामाचीनी बळे, जो विषय सेहू पाहे सळे. तया विषयो ना स्वर्गो मिळे, ना उद्धरे तो. या कारणे पै बापा, जया आथी आपली कृपा. तेने वेदांचिया निरोपा, आनन किजे. पतीचिया मता, अनुसरोनी पतिव्रता. अनायासे आत्महिता, भेटेची ते. नातरी श्री गुरु वचन, देठी देतू जतन. शिष्य आत्म अनुभवा माझी पै. हे असो आपुला ठेवा, हाता आथी जरी यावा. तरी आदरे जे विधिवा पुढा किजे. तैसा अशेषांनी पुरुषार्था, जे गोसावी हो म्हणे पार्था. तेने स्मृती माथा बैसणे गापे. शास्त्र म्हणून जे सांडावे, जे राज्यही तृण मानावे. जे घेवही ते न म्हणावे विषयी बिरू. ऐसिया वैदिक निष्ठा, जालिया तरी सुभटा. तरी के आहे अनिष्ठा, भेटणे गा. पै अहितापासून काढती, हित देऊन वाढविती. नाही गा श्रुती परोती माऊली, जगा म्हणून ब्रह्मेची मिळवी. तव ते कोणे न संडावी, आगा तुहांसी ऐसेची बजावी. विषयेशी जे आजी अर्जुना तू ऐसे, करावया सत्य शास्त्रे सार्थे. जन्मलासी बळार्थे धर्माचेनी, आणि धर्मानुज हे ऐसे. ओघेचे आले आपैसे, म्हणून अनारिसे करू नये. कार्य विवेके, शास्त्राची करावी पारखी. अकृत्य कुडेही लोके, बाळावे गा मग कृत्यपण खरे निघे. ते तुवा आपलेनी अंगे आचरोनी, आदरे सांग सरावे गा. जे विश्व प्रामाण्यांची मद्दी, आजी तुझ्या हातीन सुबुद्धी. लोकसंग्रामी त्रिशुद्धी योग्य होसी. एवं असुरवर्गू अवघा, सांगूनी तेथीच्या निघावा. तोही देवे पांडवा निरूपला, यावरी तो पंडूचा. कोमरू सद्वोदो जीवींचा, पुसेल तो चैतन्याचा. कानी ऐका संजये वासाचिया निरोपा, तो वेळू फेडेला तया नृपा. तैसा मीही निवृत्ती कृपा, सांगेल तुम्हा. तुम्ही केवळ माझिया कडा, दिठीचा कराल बहुडा. तरी तुम्हा माने एवढा होईल मी, म्हणून निज अवधान. मज ओळगे पसायदान, दिजो जी सनाथू होईल ज्ञानदेव म्हणे. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया षोडशोऽध्यायः.